आमच्या घरात जबाबदार असं कोणी असेल ना तर तो मीच. हां, म्हणजे आई बाबा आहेत, पण काही जरी झालं तरी ते मलाच जबाबदार ठरवतात, म्हणून मी जबाबदार. मी किती साधा प्रश्न विचारला होता की सोल आणि बॉडी यात काय फरक आहे. सोपा प्रश्न आहे की नाही. सोलून काढली रे बॉडी माझी. बाबाने असं दरवाजा उघडला, माझ्याकडे बघितला, असं मुका घेतला त्यांनी. नमस्कार नमस्कार. काय व्यवस्थित सगळं ओके पीस. गुड गुड. तर माझं नाव निपुण धर्माधिकारी. नाम तो सुनाही होगा असं फालतू मी काय बोलत नसतो, कारण का असू शकतील ना काही लोक ज्यांना नाव नाही माहिती माझं. म्हणजे आपण चेक करू शकतो इथे आहे कोणी नाव माहिती नाही असं. नाही माहिती ना. सो आनंद याला बाहेर काढलं तरी चालेल. लहानच आहे, एकदम छोटा आहे. हां, तुला एकट्याला जमेल ते कर. एनिवे, तर आपल्याकडे आज सॉलिड कॉमिक्स आहेत तुम्हाला एंटरटेन करायला. हसा बिंदास जसे तुम्ही आत्ता हसताय. आणि पहिल्यांदाच आपल्यासमोर स्टँडअप सादर करणारे सार्थक केतकर. मी सार्थक प्रसन्न केतकर. मी 7वीत असताना धप्पा फिल्म केली, तेव्हा जरा लहान होतो. आता तर जास्ती हँडसम दिसतोय म्हणून तुम्ही मला फारसं ओळखणार नाहीत. तर ना मला एका वाक्याचा प्रचंड तिटकारा येतो. म्हणजे तू लहान आहेस, तुला कळणार नाही. किंवा जी व्यक्ती मला हे वाक्य म्हणते ना त्या व्यक्तीचा पण मला तिटकारा येतो. म्हणजे माझे मुख्याध्यापक मला म्हणाले होते की तू लहान आहेस, तुला कळणार नाही. दिली शाळा सोडून. आता आम्ही लहान आहोत, तर आम्हाला 4 गोष्टी कळाव्यात म्हणून आमचे पालक आम्हाला शाळेत घालतात. तिथे तुम्ही आम्ही लहान आहोत म्हणून जबाबदारी झटकणार. मी किती साधा प्रश्न विचारला होता की सोल आणि बॉडी यात काय फरक आहे. सोपा प्रश्न आहे की नाही. सोलून काढली रे बॉडी माझी. माझं सोल एवढं सुजलं होतं ना, 2 दिवस डाव्या कुशीवर झोपायला लागलं मला. तर असंच मला शाळा आवडत नाही आणि जॉमेट्री पण आवडत नाही, कारण की त्यात प्रूव्ह झालेले थेरम पुन्हा पुन्हा प्रूव्ह करायला लावतात. आणि मी माझ्या आयुष्यात जे पहिलं थेरम शिकलो ना ते म्हणजे पायथागोरसचं. म्हणजे पायाचा स्क्वेअर प्लस उंचीचा स्क्वेअर इज इक्वल टू कर्णचा स्क्वेअर. असं खूप शिकलो मी तेव्हा, पण अजून काही उपयोग झाला नाही त्याचा. असं एकदा जात होतो तर ते जागेचा सर्वे करतात ना तसली माणसं भेटली. तर ते नाही का रस्त्यावर कॅमेरासारखं मशीन घेऊन उभी असतात. तर त्यांना मी म्हणालो की हे बघा, मला पायथागोरसचा थेरम पाठ आहे, तुम्हाला काही यूज आहे का. मी असं ऐकलं की पायथागोरसने स्वतःचं थेरम इन्व्हेंट केलं तेव्हा त्याने त्याच्या प्रिन्सिपलला दाखवलं. आणि ते असे की तू लहान आहेस रे, तुला नाही कळलं तू काय लिहिलेस. त्याला पण काढला शाळेतनं. तर असं तुम्हाला असं वाटत असेल की मी स्वतःला पायथागोरसशी कम्पेअर वगैरे करतोय, तर तसं अजिबात नाही. एज्युकेशन सिस्टीम कधीपासून खराब आहे हे मला सांगायचं आहे. असंच एकदा असं चालत होतो रस्त्यानी तर 4 व्हीलरचा ॲक्सिडेंट झालेलं बघितला. तर धावत धावत तिकडे गेलो तर काय नाही, गाडीचं टायर पंक्चर झालं होतं, बॅलन्स गेला होता. झाडात घातली म्हणून लोक वाचली, पण खर्चटलं खूप होतं. तर गेलो आणि म्हणालो की काय मदत वगैरे हवी आहे का. तर ते असं की हो खूप ब्लिडिंग होते, तर काय तुला करता येतं आहे का, म्हणजे प्रथमोपचार वगैरे. छे, तसलं काय मला येत नाही. फक्त एवढं सांगू शकतो की तुमच्या रक्तात कोणकोणते घटक आहेत इन डिटेल. मग म्हणाले की बरं मग तुला इमर्जन्सी हेल्पलाईनचा नंबर वगैरे माहिती आहे का, म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे बोलवायला. तर नाही हो, तो पण माहीत नाही, म्हणजे पाठ पण नाही. फक्त एवढं सांगू शकतो की टेलिफोनचा ग्रॅहम बेलने शोध लावला, ही माहिती तुम्हाला उपयोगाची वगैरे आहे का. मग ते फारच चिडले माझ्यावर. मग काय करशील काय तू या परिस्थितीत. तर म्हणलं ही परिस्थिती नीट बघीन. आणि मराठीच्या पेपरमध्ये मी पाहिलेला अपघात यावर निबंध लिहून 10 मार्क मिळवले. थँक्यू. तर मी जेव्हा धप्पाचं कास्टिंग करत होतो तेव्हा काही झालं तरी मला एक कॅरेक्टर सापडत नव्हतं. चेत्या नावाचा मुलगा होता, तो काही झालं तरी मला सापडत नव्हता. एकदम खोडकर पात्र होतं ते. म्हणजे जी काय 400-500 पोरं आली ती होती सगळीच खोडकर, पण तशा टाईपचा काही कोणी मिळत नव्हता. आणि मग एक मुलगा आला मला भेटायला आणि तो असा होता कंप्लीट.
असा बेस्ट ॲटिट्यूड होता त्याचा. मी खरं त्याला बघितल्या कास्ट केलं होतं, पण मी म्हटलं एक फॉर्मॅलिटी म्हणून तुझी ऑडिशन घेतो. तर म्हटलं काय करशील तू उद्या तयार वगैरे करून देतोस का काही? तो म्हणला नाही माझं तयार आहे आत्ता. म्हटलं ठीक आहे करून दाखव मला काहीतरी. तो म्हणला पन्हाळगडावरनं सुटका आहे, मी करतो. तर महाराज निघाले पन्हाळगडावरून आणि त्यांच्या मागे सिद्धी जौहर लागला आणि महाराजांनी तलवार उघडली. तर सिद्धी जौहर म्हटला नको ना महाराज प्लीज. मी त्याला थांबवलं तिथं. मी म्हटलं अरे असं सिद्धी जौहर नको ना महाराज प्लीज असं म्हणेल? तो म्हणला हां सॉरी छोडिये ना महाराज प्लीज. प्लीज वेलकम ऑन स्टेज अक्षय यादव. माझं नाव अक्षय यादव. मी तुम्हाला माझ्या बाबांविषयी भरपूर काय काय सांगणार आहे. जी व्यक्ती तुम्हाला उत्स्फूर्तपणे आणि मुक्तपणे मारते त्यांना बाबा म्हणतात. ही झाली बाबांची व्याख्या. माझ्या बाबा मला दिवसातनं 3 वेळा मारायचे बरं का. म्हणजे सकाळी चहानंतर आणि दुपारी जेवणानंतर आणि रात्री जेवणाच्या आधी, कारण जेवण जात नाही ना काय करणार. नंतर बाबांना मी पंचिंग बॅग आणून दिली, कारण त्यांचं ॲग्रेशन होत नसेल कुठेतरी, काढत नसतील म्हणून ॲग्रेशन. मी त्यांना पंचिंग बॅग आणून दिली आणि ते मारताना ना म्हणजे माझ्याकडे बघून मारायचे. म्हणजे मला इमॅजिन करू ए राप म्हणजे मी हसायचो आणि त्यांच्याकडे बघून अजून जोरात मारायचे. आणि ते असे मारताना त्यांचा फिटनेस पण वाढत होता, म्हणजे असे मारतात, आणि जो मला अजिबात नको होता. तर मी आईला विचारलं आई मला सांग ना काय कसं करणार मी आता, मला प्लीज यार आई. माईने सांगितलं की दमलेल्या बाबाची कहाणी हे गाणं माहिती आहे सगळ्यांना, माहितीच असेल ना. तर ते गाणं लावल्यावर बाबा इमोशनल होतात बरं का. म्हणजे असं ऐकलं मी आईकडनं. तर म्हटलं छॅ काय या बाबा कुठे गाणे बिणे ऐकतात का असं आईला म्हटलं मी. तर आई म्हटलं अरे खरं. म्हटलं प्रॅक्टिकल करायला पाहिजे नाही का, म्हणजे 16 झाला पाहिजे या टाईपमध्ये असं बोललो मी आईला. आरा गाणं लावलेलं मी. आणि तेवढ्यात आई ही बाबा आली लगेच दमलेल्या बाबाची का असं गाणं सुरू झालं. बाबाने असं दरवाजा उघडला, माझ्याकडे बघितलं, बॅग असं पहिले बॅग ठेवली, पाणी बिणी पिलं, माझ्याकडे बघितलं, असं मुका घेतला त्यांनी. म्हणजे असा लुक होता माझा. ते म्हटले आता मी तुझ्याशी एकदम फ्रेंडली वागणार आहे, मी तुझा बाप नाही, ते मला माहिती आहे असं म्हटलं त्यांनी. ते म्हटलं मी तुझा मित्र आहे असे म्हटले. तुझ्या चांगल्यासाठी आम्ही मारतो बाबा, तर आमच्या चांगल्यामध्ये आमचा कन्सेंट असू देत की, म्हणजे नाही का त्या टाईपमध्ये. पालक व्हा मालक नको नाही का. थँक्यू. आपला पुढचा कॉमिक जो आहे तो कमाल आहे आणि हा आज रात्रीचा शेवटचा कॉमिक पण आहे. सो पुट युअर हँड्स टुगेदर फॉर आकाश कांबळे. नमस्कार, माझं नाव आकाश. तर आमच्या घरात जबाबदार असं कोणी असेल ना तर तो मीच. हां म्हणजे आई बाबा आहेत, पण काही जरी झालं तरी ते मलाच जबाबदार ठरवतात, म्हणून मी जबाबदार. हां म्हणजे जपानमध्ये भूकंप माझ्यामुळे होतात, ट्रम्प माझ्यामुळे निवडून येतो, ग्लोबल वॉर्मिंग माझ्यामुळे वाढतं आहे. बरं मी या सगळ्याची जबाबदारी घ्यायला तयार आहे, पण माझे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं तरी मला द्या ना. घरामध्ये आमच्या तुम्हाला सांगतो डास आणि उंदरांशिवाय सर्वात जास्त काही मारलं जातं ना तर ते म्हणजे कुतूहल, क्युरिओसिटी. म्हणजे मध्ये मला कावेळी झाली होती तर आई मला म्हणाली की मोबाईल जरा कमी वापरत जा. मी पण मूर्खासारखं मोबाईल कमी वापरायला लागलो, पण कावीळ कमी नाही झाली. मग मी डिप्रेशनमध्ये गेलो. म्हणलं आपण एवढं मनापासून सगळं करतो आहे, मोबाईल कमी वापरतो आहे, कावीळ का कमी होत नाही आहे. मग आता मला कावीळ आणि डिप्रेशन दोन्ही पण आहे. बरं आईबाबांना कावीळवर विश्वास, माझ्यावर आणि डिप्रेशनवर नाही. बाबांना जेव्हा कळलं की मी डिप्रेशनमध्ये गेलो आहे तेव्हा त्यांनी मला चक्क क्रोसिन दिली. मी ॲक्च्युली डिप्रेशनमध्ये होतो, नाही असं नाही, खोटं नाही बोलत मी. पण बाबा म्हणतात कसे काही नाही अभ्यास करायचा नाही म्हणून नाटकं करतो आहे. ठीक आहे म्हणलं. नंतर मी कावीळ उतरावी म्हणून माझा फोन जाळला, iPhone X जाळला, नाही फरक पडला. आई शिक्षिका,
7वा वेतन आयोग हो. पण मी आयफोन जाळला हे समजल्यावरती बाबा मात्र डिप्रेशनमध्ये गेले. म्हणलं बाबा ते तर मोबाईल पण वापरत नाहीत, ते वॉकी टॉकी वापरतात. चार्ली 1 2 3 चार्ली 1 2 3 ट्रॅफिक पोलीस आहेत. मला म्हणले की आज जरा लो वाटतंय, कामाला काही जात नाही मी आईला अळूच म्हणलं. काय नाही, नाटकं करतायत, कामं करायची नाहीत म्हणून. आणि मग त्यांना क्रोसिन दिली. मी काय म्हणतो, तुम्ही आम्हाला गाईड करा ना. म्हणजे जे काय तुम्ही जास्तीचे पावसाळे जे बघितलेत त्याचा आम्हाला पण उपयोग होऊ देत. नाहीतर आम्हालाही कुतूहल मारताच येतं की. म्हणजे मध्ये मला आईने विचारलं होतं की अरे आकाश, फेसबुक म्हणजे काय असतं. मी म्हणलं काही नाही, कावीळ होते त्यांनी. मी एकदा सगळ्या कॉमिक्सच्या परत एकदा स्टेजवर यायची विनंती करतो. सगळ्यांचे आभार. थँक्यू सो मच. वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात. असाच वेळात वेळ काढून 1 फेब्रुवारीला जाऊन धप्पा बघा. त्यासाठी हा घाट घातला होता. हे जर लक्षात आलं नसेल तर मी म्हणतो एक जर जनरल एक्सप्लिसिटली सांगूनच टाकतो. आणि लोकांना पण सांगा या चित्रपटाविषयी, आणि मग नंतर आम्हाला सांगा की तुम्हाला कसा वाटला चित्रपट. थँक्यू सो मच अँड हॅव अ गुड नाईट.